आमच्या बोकल्यान हाडून खाटीपुडी आमच्या हुंदीर टाकल्या. रात्री हुंदीर टाकल्या आणि आता आम्ही सकाळी उठलो तर आमका वास उगलो. खाली ती वाकान बिकान बघितलं तर आमका हुंदीर दिसलो. हुंदीर साफ केलो आणि बाहेर टाकलो आणि आता बाकीचं साफ करतो. याचं कचरो बिचरो काढून लादी पुसतलं आणि सगळं साफ करतो. तर आता आम्ही करतो. चला. काय गो बापरे आमच्या खोलीत आता हुंदऱ्याचा वास येता म्हणान लादी बिदी पुसान घेतो. तसं पण आता उचलला तर लादी पुसान घेतो. रोज रोज थोडी आम्ही बेड उघडून सगळं लादी पुसाक गावता म्हणून आता वाईट लादी पुसान घेतो. बोकल्याच्या निमित्तानं आमची लादी तरी पुसान झाली आणि खोली जरा वाईट साफ झाली. आता आम्ही साफसफाई करी होतो. आमका साफसफाई करताना हे दगड गावलो. या दगडाचं नाव आणि ह्याचा काय उपयोग केलो जातो तो आमका तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे काय म्हणतात आणि कशाक वापरतात हे आमका माहिती आहे. तुम्ही नक्की सांगा. आणि आम्ही न्हाऊक नाही हो तर आता आम्ही जातो न्हाऊच्या आधी आम्ही साफसफाई करी होतो. आता आमचं साफसफाई करून झालेली आहे सगळं आम्ही नीट वगैरे लायला. आता आम्ही जातो न्हाऊ. साफसफाई करीपर्यंत तर 12 वाजलेले असत. आमची आंघोळ झाली आणि भूक लागली मरणाची. आता आम्ही जातो जेव. तर चला बाय.